नमस्कार, हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल अभिराज कलेक्शन। कसे आहात? मी मजे। सगळ्यांची तयारी चालू असेल आता दिवाळीची। छान छान फटाके घ्या, कपडे घ्या, कंदील लावा, मस्त दिवे। आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांना की छान मस्त असा रिस्पॉन्स येत आहे माझ्या व्हिडिओजना, माझ्या प्रोडक्ट्सना। तुम्ही छान छान कमेंट्स करत आहात, सो त्यासाठी खूप खूप धन्यवाद। असेच लाईक करा, प्रेम करा, सपोर्ट करा। आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे, तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल आज कोणत्या विषयावर बोलणार आहोत। छोटासाच व्हिडिओ आहे, तुमचा वेळ घेणार नाही, कारण तुम्हालासुद्धा लाडू, करंजी, चिवडा बनवायचे असतील, तुम्हीसुद्धा बिझी आहात। सो इथे मी तुम्हाला थंबनेलवरनं कळलं असेल की आपण कोणत्या विषयावरती बोलणार आहोत। मी विषयावर बोलणार नाही आज, फक्त एक तुम्हाला पुढे व्हिडिओ मी पोस्ट केला आहे, तो बघायचा आहे। आपल्या लाडक्या भावाला भाऊबीज गिफ्ट काय द्यायचं? सो सगळ्यांना खूप प्रश्न असतात, काय द्यायचं? शर्ट द्यायचं का? ते शर्ट दिल्यानंतर पुन्हा ते एक्सचेंज करा, रिटर्न करा, आवडत नाही, साईज होत नाही, मटेरियल चांगलं नसतं, आपल्या भावांचे पण नखरे खूप असतात जसे आपले असतात, है ना। सो आणि आपल्याला असं नखरे असायलाच पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही। लाड केलंच पाहिजे ना भावांना आपल्या, जसे ते करतात आपल्याला रक्षाबंधनच्या वेळेला। सो थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण आपल्या लाडक्या भावांना काय गिफ्ट देऊ शकतो? भाऊबीजेला आपण एक्सचेंज करतो, बहीण भाऊ दोघेही एकमेकांना देतात गिफ्ट। सो इथे मी पुढे पोस्ट केला आहे व्हिडिओ, आपण काय देऊ शकतो। हे एक युनिक आहे प्रोडक्ट जे मी सुद्धा यावर्षी माझ्या भावांना देणार आहे, नाही तर दरवर्षी मी लॅम्प देते, शर्ट देते, असं काय ना काय देत राहते, होम डेकोरचं वगैरे किंवा पैसे किंवा जे काय असेल ते। पण ह्या वेळेला एक वेगळं असं गिफ्ट देणार आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या भावांना द्या। ही आयडिया खूप छान आहे, पण आता खूप कमी दिवस राहिले आहे। सो तुम्हाला हे माझ्याकडून हवं असेल तर तुम्हाला आता 3 दिवसात मी तुम्हाला ते डिलिव्हरी मिळेलच, जर उद्या ऑर्डर दिली तर। हा मी आज करत आहे पोस्ट, आजची तारीख आहे 24। सो तुम्ही उद्या मला ऑर्डर दिली तर तुमचे हे भाऊबीजेच्या आधी तुम्हाला हे प्रोडक्ट मिळेल। आणि समजा बाहेर तुम्हाला कुठे मिळत असेल, ॲमेझॉन वगैरे, कारण हे प्रोडक्ट खूप युनिक आहे, ॲमेझॉनवरती वगैरे फ्लिपकार्टवर मिळत नाही आहे। सो मी हे माझं प्रोडक्ट आहे, युनिक आहे, मला काहीतरी वेगळंच वाटलं आणि खूप सुंदर आहे, सगळ्यांना आवडणार आहे। यात काही अभिराचे जे भाऊ आहेत त्यांच्यासाठी वेगळे आहेत गिफ्ट आहेत, सेम आहे, पण त्यांच्यासाठी जे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी जे लहान भाऊ आहेत त्यांना काय द्यायचं गिफ्ट? आपण कॉम्पॉस देतो, बॅग देतो, टी शर्ट, सेम, पण त्यांच्यात हे वेगळं आहे, म्हणजे त्यांना आवडेल हे गिफ्ट, त्यांच्या कामाचं आहे। आणि आपले जे भाऊ आहेत मोठे, त्यांना त्यांच्यासुद्धा हे आवडीचं आहे, त्यांच्या कामाला यूज होणार आहे पुढे। सो तुम्ही हे मी आता सांगणार नाही तुम्हाला काय आहे ते गुप्पीत, तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण ह्या 2 प्रोडक्ट्स आहेत। एक छोट्यांसाठी आपण, छोटे जे लाडके भाऊ आहेत त्यांना काय गिफ्ट द्यावं, आणि जे आपले जे मोठे भाऊ आहेत त्यांना गिफ्ट काय द्यावं। सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा, मला कसा वाटतोय हे नक्की सांगा।
कसा वाटला शेवटपर्यंत तुम्ही बघितलं असाल नक्कीच असं मला खात्री आहे. कसे वाटले प्रोडक्ट्स माझे? सो प्लीज लवकरात लवकर उद्या तुम्हाला जर हवं असेल, हे प्रोडक्ट्स कुठेही मिळत नाही परत एकदा सांगते, उद्या 25 ऑक्टोबर जर आज संध्याकाळ आणि उद्यापर्यंत मला जर ऑर्डर्स आले दुपारी 2 वाजेपर्यंत आम्ही डिस्पॅच करतो प्रोडक्ट्स सगळे. उद्या 2 वाजेपर्यंत जर मला हे आले तुमचे ऑर्डर्स तर मी ते घेणार आणि तुम्हाला बिफोर भाऊबीज तुम्हाला मिळणार ते. सो लवकरात लवकर तुम्ही मला ऑर्डर्स द्या, ऑर्डर प्लेस करा आणि असेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. कमेंट्स करा, कमेंट्स करा. तुम्ही खूप कंजूसपणा करता. सो कमेंट्स करा, कमेंट्सची मी अशी अशी भूकेली आहे अशीशी. सो कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच प्रेम राहू द्या आणि सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुढचा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे की मी माझ्या घरी छोट्याशा घरात ह्या दिवाळीला काय काय छोटे छोटे वस्तू मागवले आहेत, पण ते खूप उपयोगी आहेत, ते तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. आणि का मागवले ह्याच्या मागचं कारण का आहे तेही दाखवणार आहे. सो उद्याचा व्हिडिओही नक्की बघा. सो टेक केअर. फटाके लावला तर लांबून लावा, त्याची जरा काळजी घ्या. सो बाकी दिवाळी तुम्ही छान मस्त घालवा, छान छान फोटोज काढा, छान ड्रेसिंग करा. आणि मला जरा जमलंच तर तुमचे फोटोजसुद्धा शेअर करा की आम्ही अशी दिवाळी केली. किंवा फोटोज शेअर करू नका, फोटोज नाही करायचे, तुमचे कमेंट्स शेअर करा. हां, सो सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅप्पी दिवाळी. आणि मी आणि माझी लेक एक व्हिडिओ इथे पोस्ट करणार आहे की अभिराज कलेक्शनची खरी मालकीण कोण हे दाखवणार होता आम्ही. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवतो माझ्या कस्टमर्सना, माझ्या व्ह्यूवर्सना, की हॅप्पी दिवाळीचा कसा एक व्हिडिओ बनवतात तो मी दाखवणार आहे. म्हणजे एक वेगळाच असतो व्हिडिओ, दरवर्षी असतो, पण यावर्षी मी खास इथे व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला. नेहमी माझ्या मी व्हॉट्सअप स्टेटसला टाकते, पण इथे मी यूट्यूबला टाकणार आहे. तोही नक्की बघा. माझी चिमुकली कशी दिसते तेही सांगा छोटी छोटी. हां, सो नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. टेक केअर, बाय बाय, नमस्ते.